नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे किसान ॲग्रोटेक हे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी क्षेत्रातले विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्या सर्व यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो खताच्या गोणीपासून खत टाकण्यासाठी ओटी कशी तयार करायची ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप फायदेशीर असा व्हिडिओ आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनच्या सहाय्याने तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. खत टाकताना अशी रिकामी झालेली गोणी आपल्याला घ्यायची. तर ही जी गोणी आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे फोल्ड करायचे. असं फोल्ड केल्याच्या नंतर मित्रांनो, आपणाला ब्लेडच्या सहाय्याने, तुम्ही कात्रीनं पण कट करू शकता. माझ्याकडे ब्लेड आहे, मी ब्लेडच्या सहाय्याने कट करतो. अशी फोल्ड केलेलं आहे आपण गोणी, इथून अशी कट करायची. अशा प्रकारे कट केल्यानंतर मित्रांनो, इथून पण असं कट करायचं आहे आपणाला. मित्रांनो, आपण सुरुवातीला गोणी फोल्ड केली होती. अशी बाजू आपण कट केलेली आहे इकडून, आणि इकडून पण बाजू अशी कट केलेली आहे. आता आपण अशी ओपन करायचे. मित्रांनो, असं ओपन केल्याच्या नंतर आपणाला हा जो वरला थर आहे, ह्या गोणीचा वरला लेअर जो आहे, वरला थर, तो कट करायचा असा ब्लेडच्या सहाय्याने. अशा पद्धतीनं वरला लेअर फक्त कट करायचा मित्रांनो. मित्रांनो, असा वरला लेअर कट केल्याच्या नंतर मोडपून घ्यायचा आहे. व्यवस्थित मोडपून घ्यायचं आहे मित्रांनो आपल्याला. असं मोडपून घेतल्याच्या नंतर आता ह्या ज्या आपल्याला बाजू आहेत, वरल्या बाजू आपल्याला मित्रांनो दाबण आणि सुतळीच्या साहाय्याने याला शिवून घ्यायचं आहे. मी शिवून घेतो. आपण एक बाजू शिवून घेतलेली मित्रांनो, आता दुसरी बाजू शिवून घेऊया. दाबण आणि सुतळीच्या साहाय्याने आपण दोन्ही मित्रांनो अशा बाजू शिवून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली ओटी तयार झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण खात टाकू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.